हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आपण जसे टॉप आहे, सलवारच्या वरचा जो टॉप असतो कुर्ती, तर त्याची मेजरमेंट कशी घ्यायची आहे ती आज आपण बघणार आहे। तर आपण हा तयार कुर्ती घेतलेली आहे, तयार जो टॉप आहे तो घेतलेला आहे। तर आपण याची मेजरमेंट कशी घ्यायची आहे ती आज आपण बघणार आहोत। पहिले आपण कुर्तीची आपल्याला पहिले उंची मोजायची असते। जसे इथे आपले शोल्डर जॉईंट झालेले असते, तिथपासून आपण सरळ रेषेमध्ये याची उंची मोजत असतो। जसे सरळ रेषेमध्ये पूर्ण उंची आपण पहिले याची मोजून घेत असतो। जसे शोल्डर पासून जिथे आपले शोल्डर जॉईंट होतात तिथपासून सरळ जितकी पूर्ण उंची असेल तितकी आपण याची उंची मोजत असतो। त्यानंतर उंचीमध्ये आपण 2 इंच प्लस करत असतो। जसे याची उंची आहे आपली 35 इंच, तर त्यामध्ये आपण 2 इंच प्लस करायचे असतात। नंतर आपण शोल्डर मोजत असतो। इथे जसे बाही जॉईंट होते तिथपासून इथपर्यंत आपण हे गळा एकदम सरळ रेषेमध्ये ठेवून याचे शोल्डर मोजायचे असतात। तर शोल्डर आहे याचे 13 इंच। शोल्डर जसं गळा आपण 2.5 पावणे 3 या 3 इंचावर घेत असतो, आणि शोल्डर जसं शोल्डर 13 इंच आहे तर आपण शोल्डरचा हाफ घेणार असतो। शोल्डर जसं 13 या 14 इंच भरतं त्याच्या निम्मा आपण करायचं असतो। जसे याचे 13 इंच आहे तर आपण हे 6.5 इंच घेत असतो। नंतर आपण चेस्टचे माप घेतो। हे आहे आपले वन साईडचे 20 इंच। 20 इंच असल्यानंतर पूर्ण राऊंडमध्ये हे 40 इंच होतात। 40 इंच असल्यानंतर, कारण हा लुझिंगचा असतो टॉप, तर ज्यावेळेस आपण फिटिंगचे माप काढतो तर ज्यावेळेस टॉपवर माप घेत असतो त्यावेळेस चेस्टचे माप काढताना आपण 4 इंच मायनस करत असतो। तर मग हे 40 इंच आहे, तर हे 36 चेस्टचं टॉप आहे। नंतर हे चेस्टमध्ये जसे टॉपवर जर आपण हे माप जर घेतले, समजा हे 20 इंच आहे, वन साईडचे याचे 20 इंच आहेत, आपण याचा हाफ करणार आहोत 10 इंच। त्यामध्ये आपण 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी मिळवत असतो। त्यानंतर कमरचे माप आपण 19 इंच। कमर जसे 19चा आपण हाफ करत असतो। कमर आहे 19 इंच, त्याचा हाफ करणार आहोत 9.5 इंच, त्यामध्ये आपण 2 इंच मिळवत असतो। नंतर हे जे कट असतात, हे कटच्या ठिकाणी आपण सीट घेरचे माप घेत असतो। ते कट जेथे आपण जॉईंट केलेले आहे, इथे जिथे शिलाई आपण केलेली आहे तिथपासून इथपर्यंत आपण हे कटचे माप घेत असतो। हे आले आपले 22 इंच, म्हणजे याचा हाफ करायचा आहे आपल्याला 11 इंच, आणि कटमध्ये आपण 1 इंच मिळवत असतो, कारण आपल्याला कटमध्ये इथे फक्त हे फोल्ड करण्यासाठी 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा लागत असते। त्यानंतर आपण याचा घेरा मोजत असतो। याचा घेरा आपला 23 इंच आहे। घेरा आपल्याला जसा पाहिजे तसा आपण एक्स्ट्रा पण घेऊ शकतो। जसा याचा 23 इंच घेतलेला आहे, तर याचा हाफ करून 1 इंच आपण यामध्ये मिळवत असतो। नंतर आपण गळ्याचे माप मोजणार आहोत। जसे शिलाईपासून इथपर्यंत तयार गळा आपला 7 इंच आहे, तसंच आपण बॅक साईडचा गळा पण मोजायचा असतो। बॅक साईडचा गळा आपण एक तसा क्रॉसमध्ये पण मोजू शकतात, नसेल तर सरळ रेषेमध्ये पण हा मोजू शकतात, म्हणजे हा 6 इंचाचा गळा आहे। नंतर आपण स्लीव्जचे माप घेत असतो। स्लीव्जचे माप जसे इथे शोल्डर जॉईंट केलेले आहे तिथपासून स्लीव्ज जिथे जॉईंट केलेली आहे तिथपासून सरळ आपण माप घेणार आहोत 5.5 इंच। त्यामध्ये आपण 1.5 इंच मिळवत असतो। 1.5 इंच किंवा 1 इंच मिळवलं तरी चालतं, कारण जेवढी आपल्याला फोल्ड पट्टी जास्त पाहिजे असेल तर आपण 1.5 इंचही घेऊ शकतो, कमी पाहिजे असेल तर आपण 1 इंचही घेऊ शकतो। नंतर आपण दंड घेर घेणार आहोत, तो आहे 5.5 इंच।
जसे छातीमध्ये आपण 2 इंच मिळवले तर बाहीमध्ये पण आपण 2 इंच मिळवत असतो. अशा पद्धतीने टॉपवर माप घेऊन टॉपची मेजरमेंट घेत असतात. म्हणजे जसे जितके माप असेल तितकेच माप घ्यायचे, त्याचा हाफ करायचा. जसे आपण हे 1/4 करत असतो, हे जे कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने टाकल्यानंतर आपला हा 1/4 निघतो. 1/4 निघाल्यानंतर इथून आपण इथपर्यंत मोजून त्यामध्ये आपण 2 इंच प्लस करायचे असतात. जसे ज्यावेळेस आपण टॉपवर माप घेतो त्यावेळेस छातीचे माप घेऊन त्यामध्ये 2 इंच प्लस करायचे आहे. कमरचे माप घेऊन त्यामध्ये पण 2 इंच प्लस करायचे आहे. कटचे माप घेऊन त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे आणि घेऱ्याचं माप घेऊन त्यामध्ये पण आपल्याला 1 इंच घ्यायचे आहे. उंचीमध्ये आपण 2 इंच मिळवत असतो. शोल्डर जितके आहे तितकेच आपण ठेवत असतो. शोल्डर जेवढे आहे त्याचा हाफ करत असतो. गळा आपला 2, 2.5 किंवा शोल्डरच्या हिशोबाने आपण गळ्याचे माप टाकत असतो. जसे 2 इंच किंवा 2.5 इंच किंवा 2.75 इंच. स्लीव जितकी उंची असेल त्यामध्ये जितकी फोल्ड आपल्याला पाहिजे 1 इंच बी आपण प्लस करू शकतो. गळा पण बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा गळा क्रॉसमध्ये मोजला तरी चालतो किंवा सरळ रेषेमध्ये मोजला तरी चालतो. तर अशा पद्धतीने हे कुर्तीचे मेजरमेंट केली जाते. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.